हे आहे दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग. इतिहासाची समृद्ध परंपरा आणि उज्ज्वल भविष्याची नवी दिशा. प्रगतशील आणि वेगाने विकसित होणारे गाव वळसंग. कुरनूर धरणाच्या सानिध्यात निसर्गरम्य वातावरणात वसलेले वळसंग सोलापूर पासून फक्त 12 ते 15 मिनिटे, अक्कलकोट पासून फक्त 12 ते 15 मिनिटे आणि रेनगर पासून केवळ 7 ते 8 मिनिटे अंतरावर सोलापूर अक्कलकोट महामार्गावरील उड्डाण पूल आणि वेगवान महामार्गाच्या थेट संपर्कात असलेले वळसंग. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर राजस्थानच्या दौसा इथं मध्यरात्री 2:30च्या सुमारास भीषण अपघात झाला असून हरिद्वारहून इंदोरच्या दिशेने निघालेल्या प्रवाशांच्या बसची ट्रकला धडक बसली. यानंतर लागलेल्या आगीत होरपळून 7 प्रवाशांचा मृत्यू झाला तर 22 जण जखमी झाले आहेत. बसमधून एकूण 37 प्रवासी प्रवास करत होते असं सांगण्यात येत आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की मध्यरात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास कोलवा पोलीस ठाण्याच्या हद्दीत खासगी बस आणि अनियंत्रित होऊन एका ट्रकला धडकली. ही धडक इतकी भीषण होती की काही क्षणात बसला आग लागली. आगीत बसचा मोठा भाग जळून खाक झाला. अपघातावेळी बसमध्ये 37 जण होते. यापैकी 7 जणांचा होरपळून मृत्यू झाला तर इतर प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की अपघात रेस्ट एरियाजवळ झाला. सुरुवातीला 2 मृत्यू आणि 17 जण जखमी झाल्याची माहिती होती. मात्र रुग्णालयात जखमींना दाखल केल्यानंतर त्यापैकी आणखीन काहींचा मृत्यू झाला. सध्या मृतांचा आकडा 7 वर पोहोचला असल्याची पोलिसांनी स्पष्ट केले आहे. महामार्गावरून थेट वळसंगला सोलापूर अक्कलकोट गुलबर्गा महामार्ग, मोहोळ मंद्रुप वळसंग रिंग रूट, मुंबई पुणे हैदराबाद महामार्ग आणि सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेस अशा एकापेक्षा जास्त महामार्गाने वेढलेले गाव म्हणजे आपलं वळसंग. वळसंग हे आता महाराष्ट्राच्या नकाशावर नव्या विकासाचे केंद्र बनले आहे. वळसंगमध्ये आहेत प्रसिद्ध मंदिरे, सोलार हब, टोलनाका, जवळच आहे कुरनूर धरणाचे ताजे पाणी आणि निसर्ग सौंदर्य आणि विविध ठिकाणी आकर्षक हॉटेल्स व ढाबे सुद्धा. प्रवासात थकलेल्या प्रवाशांसाठी स्वादिष्ट जेवण, आराम, ताजेतवाने आणि प्रदूषणमुक्त वातावरण. वळसंग हे केवळ गाव नाही, एक उत्कृष्ट थांबा आहे, एक संधी आहे, एक भविष्य आहे. वळसंग ऐतिहासिक वारसा, आधुनिक कनेक्टिव्हिटी आणि उद्याच्या विकासाची हमी. सोलापूर जिल्ह्याचा अभिमान आणि महाराष्ट्राचा गौरव. वळसंग.